नमस्कार, मधुशाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांची खूप मनापासून स्वागत. तर आज आपण गावरान पद्धतीने शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी कशी बनवायची ते या व्हिडिओमध्ये बघतोय. तर अगदी साधी सोपी रेसिपी आहे. कुठलंही जास्तीचं साहित्य इथं वापरलेलं नाही आहे. अगदी तुम्ही घरात जे नेहमीच्या भाजीला साहित्य वापरतात त्याच साहित्यामध्ये थोडीशी वेगळ्या पद्धतीने ही भाजी आज आपण इथं बनवतोय. तर त्या भाजी बनवण्याच्या अगोदर सुरुवातीला शेवग्याच्या शेंगा कशा कट करायच्या ते आपण इथं बघूयात. तर त्याच्यामुळे काय होतं, बऱ्याच जणांना माहीत असतं की शेंगा कशा कट करायच्यात किंवा बऱ्याच जणांना माहीत नसतं, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ. आता या शेंगा ज्या आहेत तर त्याला थोड्याशा शिरा असतात आणि शिरा जर नाही काढल्या तर शेंगा खाताना चरबट लागतात आणि त्या शिजायलासुद्धा थोडासा वेळ लागतो. तर त्याच्यामुळं काय करायचं, शेंगाच्या शिरा पूर्णपणे व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे काढून घ्यायच्यात आणि एक बोट आकाराची आपल्याला शेंग कापून घ्यायचे, म्हणजे ती व्यवस्थित खाता येते. आता शेंगा कापून झाल्यानंतर त्या 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि त्याच्यामध्ये साधारणतः 1-1.5 ग्लास पाणी घालून याच्यामध्ये आता आपण मीठ टाकून घेणार आहोत. ही शेंग आता आपल्याला शिजवून घ्यायचे. जर तुम्हाला शिजवायची नसेल, एक स्टेप कमी करायची असेल तर तुम्ही डायरेक्ट भाजीमध्ये सुद्धा कच्च्या शेंगा टाकू शकता. त्याच्यामुळे फक्त भाजी शिजायला थोडासा वेळ द्यावा लागतो, बस बाकी इतकंच. आता या शेंगा आपण छान अशा शिजवून घेणार आहोत. आता या ज्या शेंगा आहेत तर त्या साधारणतः 200 ग्रॅम शेंगा आहेत, म्हणजे 2 शेवग्याच्या शेंगा मी इथं वापरल्यात. आता शेंगा शिजण्यासाठी कमीत कमी एक 7 ते 8 मिनिट तरी लागतात. 7 ते 8 मिनटामध्ये शेंगा आपल्या छान शिजवून होत आहेत. शेंगा शिजत आहेत तोपर्यंत आपण याचं वाटण तयार करून घेऊयात. तर इथं मी घेतलं 2 चमचे सुकं खोबरं, 1 लसणाचा गड्डा आहे जो मी सोलून घेतला आहे. आता बारीक पाकळ्या आहेत त्यामुळे मी तुम्हाला असं पाकळ्याच्या हिशोबात नाही सांगू शकत. आणि आता खूप सारी इथं घेतली मी फ्रेश कोथिंबीर. तुम्ही याच्यामध्ये अद्रकसुद्धा टाकू शकता, पण माझ्याकडे नव्हतं म्हणून मी ते स्किप केले. आणि वाटण आपण छान असं वाटून घेऊयात. आता तोपर्यंत आपला शेवगासुद्धा शिजलेला आहे, एकदा चेक करून घेऊयात आणि मग आता आपण या भाजीला फोडणी करूयात. जे शेवग्याची शेंग शिजवलेलं पाणी आहे ते पाणीसुद्धा आपण भाजीमध्ये वापरणार आहोत, कारण त्यानेच भाजीची चव छान लागते. ते पाणी अजिबात फेकून द्यायचं नाही आहे, तेच पाणी आमटीसाठी आपण इथं वापरणार आहोत. आता एका कढईमध्ये साधारणतः 3 चमचे तेल मी घेतलेलं आहे. जास्तीचं तेल वापरायची गरज नाही आहे, कारण आपण याच्यामध्ये खोबरं घातलं आहे आणि खोबऱ्यामुळे भाजीला थोडंसं तेल सुटतंच, त्यामुळे तेलाचं प्रमाण थोडंसं कमी ठेवायचं. तेल गरम झालं की याच्यामध्ये घालायचे अर्धा चमचा जिरं आणि मोहरी. जिरं मोहरीची फोडणी छान बसली, म्हणजे तडतड उडलं की मग आपण आता याच्यामध्ये घालायचं आहे वाटण केलेला मसाला, म्हणजेच ते लसूण खोबऱ्याचं वाटण. हे वाटण छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. हे वाटण तेलामध्ये पटकन करपतं, त्याच्यामुळे गॅसची जी फ्लेम आहे ती एकदम कमी ठेवायची. आता वाटण छान असं परतून झाले, याच्यामध्ये घालायच्यात कढीपत्त्याची पानं. कढीपत्त्याची पानंसुद्धा तेलामध्ये छान परतून घ्यायचीत. आणि आता आपण याच्यामध्ये घालतो सुके मसाले. कढीपत्ता छान असा तडतडून फोडणी बसली की मगच आपण याच्यामध्ये सुके मसाले घालायचेत. अगदी छोट्या चमच्यानं साहित्य मी इथं घेतले. 2 चमचे इथं वापरले मी धना पावडर. ही घरी बनवलेली धना पावडर आहे. अर्धा चमचा गरम मसाला. 1 छोटा चमचा इथं मी काश्मीरी लाल मिरची पावडर वापरली. ती फक्त कलरसाठी असते, त्याला तिखटपणा अजिबात नसतो. आणि 2 छोटे चमचे भरून मी इथं काळा मसाला वापरते. जो तुमच्याकडे साठवणीतला मसाला असेल, कांदा लसूण मसाला किंवा तुमचा जो गावरान काळा मसाला असतो तर तो इथं वापरला तरीसुद्धा चालेल. हे सगळे मसाले तेलामध्ये अगदी व्यवस्थित असे परतून घ्यायचेत. आणि तुम्ही बघू शकता मसाल्याला छान असं तेल सुटलं आहे. आणि मग याच्यामध्ये आपण शिजवलेली जी शेवग्याची शेंग होती ती पाण्यासकट याच्यामध्ये घालून घ्यायचे. आता शेंगेमुळे पाणी थोडंसं कमी झालं होतं, मी 1.5 ग्लास पाणी घातलेलं. पण आता याच्यामुळे जितकी तुम्हाला भाजी पाहिजे त्याच्या ॲडजस्टमेंटनुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी घालू शकता. पण याच्यामध्ये आता गरम पाणी घालायचं आहे. मी जे मिक्सरचं भांडं होतं वाटण बनवलेलं ते विसळून मी पाणी घातलं आहे, जेणेकरून त्याला लागलेला मसालासुद्धा वाया जाणार नाही. आता भाजी जरी तुम्हाला थोडीशी पातळ वाटत असली, जसजशी शिजेल तसतशी ती थोडीशी दाटसर होते. आता याच्यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ. आणि या भाजीला एकदम कमी गॅसवरती छान अशी उकळी येऊन द्यायची. शेंगा शिजलेल्या आहेत त्यामुळे बराच वेळ शिजवत बसायची गरज नाही आहे. फक्त एक उकळी आली की गॅस बंद केला तरी चालेल. आता हे बघा भाजीला छान अशी उकळी आली. आता या उकळीमध्ये आपण साधारणतः 2 चमचे इथं भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. जास्तीचं कूट वापरू नका, कारण आपण यामध्ये ऑलरेडी खोबरं वापरले आणि जर तुम्ही जास्तीचं कूट वापरलं तर भाजी अगदीच अशी चिकट होते. त्यामुळे 2च चमचे शेंगदाण्याचं कूट इथं वापरा. आता कूट घातल्यानंतर परत 1-2 मिनिट भाजी फक्त शिजून द्या, म्हणजे जो कुटाचा फ्लेवर आहे तो सगळ्या भाजीमध्ये छान उतरेल. आता परत एकदा भाजी छान अशी उकळली. वरून खूप सारी अशी फ्रेश हिरवी कोथिंबीर घालून घ्यायची. कोथिंबीर एकदा मिक्स करून घ्यायची, म्हणजे जेणेकरून ती काळी पडणार नाही. आणि आता आपण हा गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता भाजीला कुठल्याही प्रकारचे जास्त मसाले न वापरता अगदी किती छान तर्री आलेली आहे.
आणि भाजीसुद्धा तितकी छान अशी झणझणीत तयार झाली. आता आपण ही सर्व करून घेऊयात. आता ही भाजी खाण्यासाठी तुम्ही भाताबरोबर खाऊ शकता किंवा चपाती भाकरीबरोबर चुरून खाल्ली तर अगदी अप्रतिम चव लागते. कुठल्याही नॉनव्हेजच्या भाजीला सुद्धा मागं सारेल अशी आपली ही झणझणीत शेवग्याची रस्सा भाजी तयार झाली. अगदी कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळेत होणारी भाजी आपली तयार झाली. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया लवकरच अजून एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.